ते पण झाले. 53 धावा. धन्यवाद डीजे. आता मात्र डीजे अवेलेबल झाला, रंगात आलेली आहे, सामना पण तेवढा रंगात आलाय. आणि ज्या पद्धतीने सामना चालू आहे मित्र, त्या अंतिम टप्प्यामध्ये हा सामना जाईल एवढं मात्र निश्चितच. पुढील चेंडू काय होतंय, निर्णायक चेंडू असेल, कारण पुढील षटकामध्ये जर लोड घ्यायचा नसेल तर ह्या चेंडूवरती षटकार येणं गरजेचं. आता मात्र ऑप्शन डोळा चेंडू, चेंडू मात्र तिकडे जातोय आर पार, सीमा पार खंड, चौकार, एसपीएल चौकार. धन्यवाद धन्यवाद डीजे. सामन्यामधली रंगत काय असते आणि जी मजा काय असते ना मित्र, ते हा सामन्यामध्ये पाहायला मिळाली. दोन्ही संघाचे खेळाडू एवढे धुवाधार निघाले, बिन बात आतापर्यंत धावसंख्या झाली ती धावसंख्या किती झाली? 57 म्हटल्यानंतर अर्धशतकाची, मला वाटतं पूर्ण सामन्यामध्ये कालपासूनची ही पहिली अर्धशतकाची भागीदारी असेल. जरा जोरात काय होऊन राहिले मित्र यांच्यासाठी. वेल प्लेड बोथ ऑफ यू. त्याचबरोबर आता मात्र 6 चेंडू आणि 12 धावा. 6 चेंडू 12 धावा. ए बात मॅच असावी कशी, अशी असावी. कालपासून तरवळ आणि यांच्यामध्ये पारसगाव सामना पाहिला, त्याच्यानंतर आपण सोमेश्वर यांच्यामध्ये सामना पाहिला. आता मात्र रंगत चढले, हळूहळू सामन्याची मजा लुटायची. पुन्हा एकदा अवंतर धाव. धन्यवाद संदीप. अवंतर धाव, 1 धाव मिळाले. 6 चेंडू आणि 11 धावा. मॅच कसा आहे असावी तर अशी असावी. रोमहर्षक मॅच झाली पाहिजे, दिलेला पैसा वसूल झाला पाहिजे. लाईव्ह मॅच आपण पाहतोय. पुन्हा एकदा अवंतर धाव. धन्यवाद संदीप भागवत. आपले दोन्ही हात समांतर धाव मिळतात. अवांतर एका धावेची भर. 6 चेंडूने 5 चेंडू 10 धावा. 5 चेंडूने 10 धावा. ए बाद. 5 चेंडू 10 धावा. पुन्हा एकदा गचाळ गोलंदाजी. आता मात्र गोलंदाज स्वतःच या ठिकाणी नाराज दिसतोय. 42 धावाची अतुंग अशी ज्यांनी फलंदाजी केली तो मात्र सीमारेषेवरनं दोन्ही हात आपले कमरेवर ठेवून विचार करत असेल. जी मी धावसंख्या उभी केली होती त्याचला तोड मात्र ह्या समोरील संघाने दिले. खरोखरच या ठिकाणी संदेश आणि नितेश जेवढी आपण त्यांची तारीफ करू तेवढी कमी आहे. पुन्हा अवंत धावत का पाहायचा आहे. चेंडू मात्र अवंत होता, परंतु त्याची बलही मात्र खाल्ले. षटकार होतोय. षटकाराबरोबर संघाने धावसंख्या झाली ती 66. 3 धावांची आवश्यकता. प्रीतम आमचे सहकारी, माझे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. ए बात, ही मॅच लाईव्ह टेलिकास्ट मध्ये पाहायची झाली तर ही मॅच पाहायची मित्र, कारण की 24 चेंडू 69 धावाचं उद्दिष्ट होतं आणि आता मात्र ते उद्दिष्ट आलंय 3 धावांपुरतं. जेवढी तारीफ कराल तेवढी कमी आहे मित्र, आणि जेवढ्या टाळ्या वाजवाल तेवढ्या सुद्धा कमी आहे. टाळ्या झाल्याच पाहिजे शेवटच्या चेंडूपर्यंत. पुन्हा एकदा आवडतं चेंडूची वाट न पाहता चेंडू मध्ये टोळलाय. चेंडू मात्र संपवतो का बघायचा आहे. चेंडू मात्र आरपास पर जातो का पाहिजे. पंचाकडला अजूनही कुठला निर्णय मात्र झालेला नाहीये. 2 धावावर या ठिकाणी समाधान मानतात. नो बॉल या ठिकाणी घोषित केलाय आणि मला वाटतं ह्या 3 धावाबरोबरच विजय संघाचं ह्या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. ह्या वेळेला प्रीतम मात्र खुश दिसतोय, त्या चेहऱ्यावरती मात्र लाली दिसते आणि ही लाली शेवटपर्यंत असावी. 13 चेंडू मध्ये 38 धावांचं योगदान संदेशाने दिलेलं आहे. 6 चेंडू आणि 22 धावा. कोणाला उचलायचं आणि कोणाला ठेवायचं एवढं मात्र प्रथमकडनं झालं असेल. जरा जोरात टाळ्या होऊन त्याचे प्रेक्षक पण असतील त्यांना विनंती असेल या सामन्यासाठी जोरात टाळ्या होऊन जाऊन देत. धन्यवाद डीजे. डीजे मात्र जाऊन राहील.
या सामन्याचा सामनावीर संदेशाला विनंती करतोय की या ठिकाणी यायचा आहे. या सामन्याचा सामनावीर संदेशाला विनंती करतोय